नमस्कार, मी स्मिता सावंत. आहारिका रेसिपीच्या आजच्या भागात आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शेवयांची खीर. शेवयांच्या खीरीसाठी लागणारं साहित्य: शेवया, बदाम आहेत, बेदाणे, कंडेन्स मिल्क, तूप, टूटी फ्रुटी घेतले मी थोडंसं गार्निशिंगसाठी, काजू आहेत आणि वेलची पावडर. तूप घालू. तूप आपलं तापलेले, त्यात थोडे काजू, थोडे बदाम आणि थोडे बेदाणे भाजून घेऊ. यात आपण शेवया घालून घेऊ. शेवया चांगले गुलाबी रंगावर परतायचे आहेत. ह्याला गुलाबी रंग आलेला आहे. मी अजून थोडेसे किंचित परतून घेणारच आहे. आता यात पाणी घालायचे. साधारण 1.5 ग्लास मी याच्यात पाणी घातलेले आहे. आणि आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे. शेवया आपल्या शिजलेल्या आहेत. यात कंडेन्स मिल्क घालू. कंडेन्स मिल्कमुळे याला एक वेगळी गोडाची चव येणार आहे. यात वेलची पावडर घालून घेऊ. एक वाफ काढून घेऊ. आपल्या शेवया तयार आहेत. वाफ आलेली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. शेवयांची खीर तयार आहे. अशा अनेक हेल्दी आणि सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी आहारिका चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद. आहारिका.